कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. मान्सूनच्या निमित्तान कारवार जिल्ह्यातल्या जलपर्यटन जाग्यार जिल्हा प्रशासनाचे निर्बंध लागू. कारवार. मान्सूनच्या निमित्तान कारवार जिल्ह्यातल्या जलपर्यटन जाग्यार जिल्हा प्रशासनान निर्बंध लागू केले आसा. धबधबे, न्हंय आणि समुद्र जलक्रीडा केंद्रामध्ये पर्यटकांच्या सुरक्षेसाठी 31 ऑगस्ट पर्यंत साहसी जलक्रीडा उपक्रमाचेर बंदी घालील आसा. जोरान येवचो पावस, न्हंयेतलो वाडिल्लो उदकाचो प्रवाह, धबधब्यांतली धोकादायक परिस्थिती आणि वादळाक लक्षात घेवन जिल्हाधिकारीन हो आदेश जाहीर केला. रिव्हर राफ्टिंग, बोटिंग आणि इतर साहसी जलक्रीडा उपक्रमाचेर तात्पुरते निर्बंध घातले आसात. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या शिफारसीनुसार व निर्णय घेतील असून पर्यटकांन आणि जलक्रीडा आयोजकांन आदेशाचे पालन करचे असे आवाहन प्रशासनान केला. मान्सून काळात बरेच वेळा उदकाची पातळी अचानक वाढता. ह्या कारणान जिविताक धोका निर्माण जावचो नाका म्हण खबरदारीचो उपाय म्हण हे निर्बंध लागू केलात. भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचा संगम. टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सिझनिंग पावडर आणि बरेच काही. घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचं खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच. ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज, जे ज्युसा खातीर, बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता. ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास. प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य. प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा. प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व आसा. तर आदेश स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. मान्सून हंगाम सुरू जावच्याक लागिल्ल्यान कारवार जिल्ह्यासकट राज्यातल्या समुद्री नुस्तेमारी हंगामाक तात्पुरतो ब्रेक. कारवार. नुस्त्याच्या प्रजनन काळाचे संरक्षण करचे खातीर सरकारान आयच्यान 61 दिवस नुस्तेमारच्याक बंदी घातली असून ही बंदी 31 जुलै पर्यंत कायम आसतली. मान्सून सुरू जाताच समुद्र खवळील उरता. ह्याच काळात बरेच नुस्त्याक प्रजनन करतात. ह्या कारणान नुस्त्याचे संवर्धन करच्याक आणि नुस्त्याची संख्या वाढूक या उद्देशान सरकार दर वर्साक बंदी लागू करता. आजपासून सुरू जाल्ल्या या बंदीन कारवार, अंकोला, कुमटा, होन्नावर, भटकळ ह्या तालुक्यात किनारपट्टीच्या सगळ्या नुस्ते मारतल्याक समुद्रात नुस्तेमारी करच्याक मेळचे ना. 31 जुलै पर्यंत यांत्रिक बोटी आणि ट्रॉलर्सांक समुद्राक वयच्याक मनाई केली आसा. दरम्यान आदेशाचो भंग करच्या लोकांचेर नुस्त्या वेवसाय खात्या कडच्यान कठोर कारवाई करतले. ह्या कारणान नुस्ते मारतल्यान प्रशासनाक सहकार्य करचे अशें आवाहन केले आसा. जिल्हाभर शाळा प्रवेशाचो जल्लोष, विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत. कारवार. उन्हाळ्याची सुट्टी सरिल्ल्या कारणान नव्या शैक्षणिक वर्साक सोमारच्यान सुरवात जाली आसा. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या सरकारी आणि खाजगी शाळांमध्ये प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरो केलो. शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत, पुष्पगुच्छ आणि टाळ्याच्या आवाजात मिठाई वाटून केले. कारवार, अंकोला, कुमटा, होन्नावर, भटकळ, शिरशी, सिद्धापूर, येल्लापूर, मुणगोड, जोयडा आणि दांडेली तालुक्यातल्या बरेच शाळांमध्ये SDMची सदस्य, पालक, शिक्षक आणि स्थानिक लोकप्रतिनिधी हेमगेल्या उपस्थितीत प्रवेशोत्सवाचे आयोजन केले. शाळांच्या प्रवेशद्वाराक फुलांची तोरणा, रंगीबेरंगी पताका आणि आकर्षक सजावटीन सजयले. बरेच जाग्यार विद्यार्थ्यांक गुलाबांचे फूल देऊन स्वागत केले. नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आनंदी वातावरणात झाली असून विद्यार्थ्यांमध्ये नव्या वर्गाबाबत उत्सुकता आणि उत्साह दिसून आलो.
रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. समुद्रात निस्त्याक धरच्या गेली बोट बुडली, 7 निस्त्या मातेलाली सुटका. कारवार. होन्नावर तालुक्यातल्या तारेबागिलू लागी समुद्रात निस्त्याक धरच्या गेली बोट बुडिली घटना घडली. अंकोलच्या बेलांबार हिंगच्यान निस्त्याक धरच्या गेल्ली मंजुनाथ कारवी हेमगेल्या मालकीची श्री नवरत्न नावाची बोट समुद्रात अपघातग्रस्त झाली. बोटीच्या भायल भागाक नुकसान जाल्ल्यान बोट बुडली. घटनेनंतर स्थानिक निस्त्या मारतल्या बोटीच्या मदतीन 7 निस्त्या मारतल्यांनी तात्काळ सुटका केली. व्यंकटेश कारवी, नागप्पा कारवी, संदीप कारवी, विकास कारवी, विघ्नेश कारवी, रजत बनावळीकर आणि लतेश कारवी या निस्त्या मारतल्यांनी सुरक्षितपणे सुटका केली. इक्बाल अब्दुल गफूर हेमी बचाव कार्य करून निस्त्या मारतल्याले जीव वाचयले. या प्रकरणाची नोंद होन्नावर CSP पोलीस ठाण्याच्या हद्दीत केली असा. कार आणि स्कूटर मध्ये झालेल्या भीषण अपघातात स्कूटर सवार 2 जण गंभीर जखमी. कारवार. कार आणि स्कूटर मध्ये झालेल्या भीषण अपघातात स्कूटर सवार 2 जण गंभीर जखमी झाली. घटना सोमवाराक सकाळी गोकर्णा लागी देवरभावी हिंगा घडली. जखमीक प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी कारवार आस्पत्रेत धाडले. जखमीली ओळख तोरे गजनी हांचो दिनेश हरिकंत्र वय 49 आणि देवकी वय 43 असे असा. अपघातानंतर स्थानिकांनी तत्काळ मदत कार्य सुरू करून दोघांक गोकर्ण प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. हिंगा प्राथमिक उपचार केल्यानंतर अधिक उपचारासाठी कारवार जिल्हा आस्पत्रेत दाखल केले. अपघाताचे नेमके कारण अद्याप कळना. पुढील तपास पोलीस करते असतात. साईदीप हार्डवेअर, कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मिळता. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मिळता. साईदीप हार्डवेअर, कारवार. आमच्याकडे मिळता एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.